मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत चकलीची भाजणी। चला तर मग बघूया चकलीच्या भाजणीसाठी मी काय काय वापरते आणि भाजणी भाजते। तर तुम्ही बघू शकता, हे बघा मी 1.5 किलो तांदूळ घेतले चकलीसाठी। चकलीसाठी तांदूळ तुम्ही जुना कोणताही वापरू शकता। तांदूळ आपल्याला स्लो गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत। आपल्याला करपवायचे नाही आहे किंवा लालसर पण भाजायचे नाही आहे, सफेदच राहायला पाहिजे। तर स्लो गॅसवरती आपण थोडे थोडे भाजून घेऊया। ते बघा मी 2 वाटी तांदूळ घालून घेतले आहेत कढईमध्ये आणि आता आपण याला सारखं ढवळत राहायचं आहे। जास्त करपवले तांदूळ तर चकली करपलेली दिसते, म्हणून जास्त करपवायचे नाही आहेत आपल्याला। तुम्ही बघू शकता, हे बघा मी स्लो गॅसवरती सर्व चकलीचे तांदूळ भाजून घेतलेले आहेत व्यवस्थित। जास्त आपल्याला भाजणी करपवायची नाही आहे। तर आता गॅस बंद करूया आणि हे एका परातीमध्ये काढून घेऊया। हे बघा मी जास्त भाजलेले नाही आहेत कारण चकली करपते म्हणून। ते बघा हे सर्व तांदूळ माझे भाजून झालेले आहेत। आता आपण चणा डाळ भाजायला घेऊया। बघू शकता, हे बघा 1.5 किलो आपले तांदूळ आहेत। त्यासाठी हे बघा मी इथे 400 ग्राम चणा डाळ घेतली आहे, 100 ग्राम उडदाची डाळ घेतली आहे, मूग डाळ पण मी 100 ग्राम घेतली आहे, पोहे 100 ग्राम, साबुदाणे 100 ग्राम आणि 100 ग्राम हे बघा गहू घेतले आहेत। आता हे आपल्याला स्लो गॅसवरती सर्व भाजून घ्यायचं आहे। आपल्याला ही भाजत्यावेळी सर्व फास्ट गॅस करायचा नाही आहे, स्लो गॅसवरती भाजणी न करपता भाजून घ्यायचं आहे आपल्याला। तर तुम्ही बघू शकता, हे बघा मी 3 चमचे धणे घेतले आहेत। तर तुम्ही 3 ते 4 चमचे धणे घेऊ शकता, पण आता आपण थोडे स्लो गॅसवरती भाजून घेऊया। तर हे बघा धणे पण भाजून घेतलेले आहेत। तर तुम्ही बघू शकता, हे बघा चकलीची भाजणी भाजून तयार झालेली आहे। तर ही भाजणी कशी वाटली ती नक्कीच मला तुम्ही कमेंट करून सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा। धन्यवाद। तर तुम्ही बघू शकता, हे बघा ही चकलीची भाजणी भाजून तयार झालेली आहे। तर आपण याला आता दळून आणूया। मी त्यावेळी बारीक दळून घेणार आहे। हे दळून झाल्यानंतर मी तुम्हाला याची चकली कशी बनते तेही तुम्हाला दाखवेल, बनवून चकली।